So in this video lecture, we are going to see structural representation of organic molecule. Okay? So HMRP we have pahila, electron dot hai, bond line hai, wedge formula hai, Fischer projection hai, tyanantar Newman projection formula hai and SOS. Okay? Ma ata HMRP suruvat karto mi jar pahila, how to write electron dot structure, how to write electron dot. So I have the name indicated that electron dot, that is the structure is represented in using electron in presence of dots. Okay, so here there is a dot. So this molecule, this is CH4. Okay, CH4 molecule. Majorly we know that they have the one carbon and four hydrogens. So there is a carbon hydrogen bond. So there are four carbon hydrogen bond. So here this is the structure. Now these two dots represent that there is a bond formation between this molecule. That is structure like this. Okay, so this is one bond. So these two bond, two electron, they are represent one dot. Okay, so this is one dot and this is one dot. So these two dot represent this one bond. So this is one electron dot structure. That means here these two dot represent the one bond. So here this carbon having four hydrogen and this dot represent that bond. Okay, so this is first electron dot structure. By represent this molecule using the dot. Okay, so two dot represent the one bond. So this is one bond. That means two dot. Now second one, that is bond line. Okay, so here here we use dot here to represent the molecule. We use the line. That means one line indicate that this is CH3 CH2. Okay, so here this CH3 CH2 CH3, this is propane molecule. Maka याच्यामध्ये आपल्याला माहिती की आपण एक लाईन ओढल्यानंतर दोन कार्बन येतात. ही सो दिस टू. ओके, अँड दिस इज वन. सो दिस इज थ्री कार्बन. ओके, CH3 CH2 CH3. सो अशा पद्धतीने ह्या मॉलिक्युलचा आपल्याला त्या ठिकाणी बॉन्ड लाईन फॉर्म्युला लिहिला आहे. दुसरा एक आपला मॉलिक्युल आहे की त्या मॉलिक्युलचं समजा आपल्याला CH3 CH2 CH2 OH आणि इथं CH3. तर या मॉलिक्युलचा आपल्याला बॉन्ड लाईन फॉर्म्युला दाखवायचा आहे. एक दोन तीन चार कार्बन आहेत. सो दोन कार्बन झाले, तिसरा कार्बन आणि चौथा कार्बन. एक दोन तीन चार. ओके, मग तिसरा कार्बन लगा आहे OH ग्रुप आहे. एक दोन तीन, तिसरा कार्बन लगा आहे तर OH ग्रुप आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं की बॉन्ड लाईन फॉर्म दाखवायचं. तर तुम्ही एक लाईन ओढल्यानंतर काय होते, एक लाईन ओढल्यानंतर तिथं दोन कार्बन येतात. ओके, सो दिस इज वन कार्बन, टू, थ्री, फोर. आणि जे ब्रांचिंग मध्ये ब्रांच असतील त्यांना दाखवायचे, बाकीच्या नाव बाकीचे कार्बन दाखवायचे नाही. याला काय म्हणायचं, दिस इज म्हणायचं बॉन्ड लाईन. ओके, तर पहिला आपण पाहिलं इलेक्ट्रॉन डॉट, दुसरं होतं बॉन्ड लाईन फॉर्म्युला. ओके, तर हे याच्यामध्ये विचारू शकतात दोन मार्कला की एखाद्या स्ट्रक्चरचं की बॉन्ड लाईन फॉर्म्युला किंवा इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर काय. ओके, त्यानंतर तिसरा आपण पाहिलं होतं की वेज फॉर्म्युला. सो हियर दिस मॉलिक्युल दे आर रिप्रेझेंटेड इन थ्री डायमेन्शनल. दॅट मीन्स हियर देर आर थ्री टाइप्स ऑफ द बॉन्ड. सो दिस वन, टू, थ्री. ओके, सो दिस इज द हायड्रोजन. Okay, coming towards, then these will be the hydrogen. Okay, they are the opposite side of. Okay, then these are on the plane. Okay, so here these wedge formula, they represent, they have the three types of the different bond. Okay, now here azo molecule apna jiska carbon hai, ya carbon cha azo hydrogen hai to aapne baaju mein. Okay, aapne baaju mein karun kya kar ki to solid wedge ni dakhulela hai. Tantar azo hydrogen hai, this hydrogen is अपोजिट टू दिस. ओके, आपल्या अपोजिट आहे तो, म्हणून काय केलं तो डॉट लाईन दाखवलेला आहे. म्हणजे या प्लेनच्या तो बाहेर आहे. आणि हे जे दोन हायड्रोजन्स आहेत, तर हे हायड्रोजन दिस आर ऑन द प्लेन, प्लेन वरती आहे. म्हणून काय केलं की ते त्या ठिकाणी या पद्धतीने दाखवलेले आहे. सो वेज फॉर्म्युला असं दाखवतो. ओके, नाऊ चौथा जो आहे तो फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. ओके, तर इथं कन्फ्युजन होऊ शकतो मॅक्सिमम की फिशर, न्यूमन आणि सॉर्ज, बरोबर आहे. आता तुम्ही जर पाहिलं फिशर मध्ये काय करतो आपण, या ठिकाणी व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल लाईन त्या ठिकाणी रिप्रेझेंट करतो. सो हियर द व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल लाईन त्या ठिकाणी काय झालेली, इंटरसेप्ट झाली. सो इथं काय तर कार्बन आहे. मग आता आपण वेज फॉर्म्युला आहे करतो, वेज फॉर्म्युलाचं आपल्याला जर काय करायचं, फिशर प्रोजेक्शन दाखवायचं तर काय केलं बघा की सेम आहे मॉलिक्युलचं स्ट्रक्चर. फक्त काय करायचं की व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ओढायची. एक व्हर्टिकल लाईन आहे हॉरिझॉन्टल उभी आणि आर्मी. मग आता व्हर्टिकल लाईन जी आहे तर त्याच्यावरती कोणते दाखवायचे, खर्चावरती कोणते दाखवायचे. आता ही जी उभी लाईन आहे तर त्यावरती कोणते दाखवायचे की जे काय आहे की जे अपोजिट टू द प्लेन, प्लेनच्या बाहेरचे जे मॉलिक्युल आहेत तर ते दाखवायचे. आणि हॉरिझॉन्टल, बरोबर ना, आर्की लाईन म्हणजे हॉरिझॉन्टल लाईन, त्याच्यावरती कोणते मॉलिक्युल दाखवायचे की जे त्या प्लेनमध्ये आहेत.
ओके केंद्र वर प्लेन मध्ये म्हणून की आपण त्या लाइन दाखवलेले वर्टिकल जी उभी लाइन आहे त्याच्यावर तिचे मॉलिक्यूल दाखवायचे की जे प्लेनच्या बाहेर आहे मग तुम्हाला वेज फॉर्म्युला वरून फिशर पोझिशन फॉर्म्युला काढता आला पाहिजे ओके तर अशा पद्धतीने हा मॉलिक्यूल आहे की याचा जरी आपण फिशर पोझिशन फॉर्म्युला दाखवू एकापेक्षा जास्त जर कार्बन जर असतील तर दुसरी एक लाइन ओढायची ओके समजा अजून एक कार्बन जर असेल तर अशा पद्धतीने ओके आपण दाखवायचं ओके तर अशा पद्धतीने काय असणार आहे की तो मॉलिक्यूल फिशर पोझिशन आपण दाखवतो तर वर्टिकल लाइन आणि हॉरिझॉन्टल लाइन ओके सो दिस इज नोन एज अ फिशर पोझिशन फॉर्म्युला आपण जर हे स्ट्रक्चर पाहिले आहे ओके त्यानंतर पाचवा आहे की न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला न्यूमन मध्ये काय होतं आपण इन केस ऑफ द न्यूमन टेन्सर यूज ऑफ द डॉट अँड सर्कल ओके डॉट अँड सर्कल जर मी आपण यूज करतोय सो हियर दिस CH3 CH3 मॉलिक्यूल सो दिस मॉलिक्यूल दे कैन बी रिप्रेझेंट इन केस ऑफ न्यूमन सो हियर काय करतो आपण त्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं ओके सो हियर सुरुवातीला आपण काय केलं होतं की इथं समजा या मॉलिक्यूलचा न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला दाखवतो काय करतो हे दोन कार्बन आहेत पहिला कार्बन आहे फ्रंट सो फ्रंट कार्बन रिप्रेझेंट बाय डॉट ओके त्यानंतर जो सेकंड कार्बन आहे तो सेकंड कार्बन सर्कल ने रिप्रेझेंट करायचा आहे असा ओके देन पहिल्या कार्बनला तीन हायड्रोजन्स आहेत सो दिस थ्री हायड्रोजन्स ओके दिस हायड्रोजन 1 दिस इज 2 अँड दिस इज 3 ओके त्यानंतर हा कार्बन याला तीन आहे सो सर्कलच्या या पद्धतीने आपल्याला दाखवायचं ओके सर्कल मधून ते त्या ठिकाणी काय झालं किंमत आलेली बरोबर ना हे सर्कल मधून सहा दाखवायचे नाही किंवा डॉट मधून सहा दाखवायचे नाही कारण तीन फ्रंटचे तीन बॅकचे ओके मग हे झालं काय पहिला मॉलिक्यूल जर आपण फिरवला तर काय होणार की इक्लिप्स आणि स्टॅगर्ड कन्फर्मेशन त्या ठिकाणी तयार होणार आहे मग आता अशा पद्धतीने काय असणार आहे तर हे इक्लिप्स आणि हे काय असतं स्टॅगर्ड कन्फर्मेशन तर दोन्ही पण प्रॉपर आहे तुम्हाला विचारलं न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला तर दोन्ही पण लिहायचे कोणतं इक्लिप्स आणि स्टॅगर्ड तर दोन्ही पण लिहिणं महत्त्वाचं आहे दोन्ही पण सिंपल आहे तर हे आपण काय न्यूमन मध्ये न्यूमन मध्ये काय करतो लक्षात ठेवायचे डॉट आणि सर्कल वापरते एवढं लक्षात ठेवायचं त्यानंतर सोहास ओके मग आता हा जो आहे सोहास प्रोजेक्शन फॉर्म्युला त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला की समजा हा मॉलिक्यूल आहे CH3 CH3 याचा आपल्याला त्या ठिकाणी सोहास फॉर्म्युला दाखवायचा जो कार्बन कार्बन जो बॉन्ड आहे तर तो बॉन्ड आपल्याला सिंपल लाईनने दाखवायचा ओके त्यानंतर पहिला जो कार्बन आहे फ्रंट कार्बन तर त्या फ्रंट कार्बन जे आहे मॉलिक्यूल ते अशा पद्धतीने दाखवायचे हायड्रोजन हायड्रोजन आणि हायड्रोजन त्यानंतर दुसरा कार्बन आहे त्याच्यावरती तीन हायड्रोजन्स आहेत तर ते तुम्ही अशा पद्धतीने दाखवू शकता आता झाला इक्लिप्स म्हणजे तो स्टॅगर कन्फर्मेशन कसं असणार आहे की पहिला मॉलिक्यूल जो आहे ओके हायड्रोजन हायड्रोजन आणि हायड्रोजन पहिला मॉलिक्यूल आहे किंवा दुसरा ओके पहिला मॉलिक्यूल तुम्ही जर फिरवला असा ओके हा जर मॉलिक्यूल जर फिरवला तर हा हायड्रोजन त्या ठिकाणी इथं येईल ओके सॉरी हा हायड्रोजन त्या ठिकाणी इथं येईल त्यानंतर अशा पद्धतीने काय होणार आहे की त्याचं स्टॅगर कन्फर्मेशन म्हणजे हा जो आहे हा तुम्ही मॉलिक्यूल जर फिरवला पूर्ण तर हा इकडे येईल त्यानंतर हा तिथे खाली येईल आणि इकडला मॉलिक्यूल जो आहे इथे येईल सो अशा पद्धतीने काय होतात इक्लिप्स आणि स्टॅगर कन्फर्मेशन तयार होते तर बघा सहा पद्धतीने हा मॉलिक्यूल त्या ठिकाणी एक्सप्लेन करतात पहिला आहे की इलेक्ट्रॉन डॉट महत्त्वाचा इलेक्ट्रॉन डॉट म्हणजे अशा पद्धतीने डॉट दाखवायचे इलेक्ट्रॉनचे त्यानंतर बॉन्ड लाईन मध्ये त्या ठिकाणी अशा रेषा ओढायची विनाकारण कशा रेषा ओढलेल्या नाही एक रेषा ओढली म्हणजे दोन कार्बन होतं तर कार्बन मध्ये त्या पद्धतीने रेषा दाखवायचं कोणत्या कार्बनला मॉलिक्यूल दाखवायचे तो दाखवायचा त्यानंतर वेज तर वेज मध्ये काय करायचं की ही थ्री डायमेन्शनल आहे ती मूळची मग त्याच्यामध्ये काय की वेज मध्ये आपल्या बाजूने असं तर तो सॉलिड वेज दाखवायचा प्लेनच्या बाहेर असेल अपोजिट साईडला तर तो डॅश ओके त्यानंतर हे जे तुकडे आहेत ते प्लेन मध्ये आहेत ओके त्यानंतर फिशर मध्ये काय की फिशर मध्ये त्या ठिकाणी आपण काय करतोय की एक वर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन रिप्रेझेंट करतोय आणि याच्या समजा वेज फॉर्म्युला आहे तर याची वर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे प्लेन मध्ये आहे तर ते काय करायचं आपल्याला हॉरिझॉन्टल लाईन वरती आणि जे प्लेनच्या बाहेर आहे तर ते वर्टिकल लाईन ओके हे झालं त्यानंतर न्यूमन मध्ये काय करतो आपण इन केस ऑफ द न्यूमन हे यूज ऑफ द डॉट अँड सर्कल सर्कल रिप्रेझेंट द सेकंड कार्बन आणि डॉट रिप्रेझेंट द फर्स्ट कार्बन आणि त्या पद्धतीने आपलं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं त्याचे इक्लिप्स आणि स्टार्टअप दोन फॉर्म आहेत त्यामध्ये इक्लिप्स कन्फर्मेशन इज मोर स्टेबल दॅन सॉरी स्टार्टअप कन्फर्मेशन इज मोर स्टेबल दॅन इक्लिप्स त्यानंतर सोहास मध्ये काय करतो आपण की हा मॉलिक्यूल आहे मग याचं सोहास दाखवायचं तर काय करतो आपण की एक सिंगल लाईन उघडायची आडवी आणि पहिल्या मॉलिक्यूला जेवढ्या
molecules are the dacoation, which will be the dacoation. And you have to put up the eclipse to have a confirmation dacoation. Same to put up eclipse confirmation guy, keep the confirmation less stable. That's staggered. If you have to do away and about maximum tension, repulsive force as well. So here is the eclipse eye. Take out the puna stagger for the telegraph with the convert for the day. So I should have a Kalamaru to Malay present Karavichala. The Yah Sahaka Tinaka. Kumara Tinaka Vichala. Keep right to all the projection formula of Yakamaru to separate projection formula. Kumara is separate. But that's a possible to rest. Kind chair, Fisher projection possible on the night. Like you would think. You are kind of base formula on the night. तर ऑल पॉसिबल म्हणजे की जेवढे शक्य आहे तेवढे तुम्हाला एक्सप्लेन करायचे. ओके, समजलं का सर्वांना? तर अशा प्रकारे यापैकी दोन विचारलेले आहेत परीक्षेला. मागच्या वेळी जसं विचारलं तसं. ओके, सो एनी डाउट असेल तर विचारा.